नमस्कार, उर्वीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. नमस्कार, मी उर्वी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये म्हणजेच उर्वीज किचन या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. इतकं छान वाटतंय तुमच्या सगळ्यांसमोर पुन्हा एकदा येताना आणि तुमच्याशी संवाद साधताना. तुम्हाला आठवत असेल की साधारण 53व्या एपिसोड नंतर तुमच्यासमोर येणं बंद केलं होतं आणि त्याच्या मागचं कारणही खास होतं, कारण तुम्हाला रेसिपीज पटापट बघता याव्यात हा त्यामागचा उद्देश होता. कारण हे जे ओपनिंग स्पीच आहे आणि क्लोजिंग स्पीच होतं ते करण्यासाठी वेगळा वेळ काढावा लागत होता आणि त्यामुळे खूप वेळ जात होता. एनिवेज, सर्वात आधी तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून आभार. आपली पहिली सेंचुरी हिट झालेली आहे आणि माझ्या 100व्या एपिसोडला जो मी काहीतरी वेगळं करण्याचा, मजेदार, एंटरटेनिंग करण्याचा प्रयत्न केला होता त्याला अगदी भरभरून प्रतिसाद तुम्ही सगळ्यांनी दिलेला आहे. सो थँक्यू व्हेरी व्हेरी मच. बरं, आपली रेसिपी काय होती तर अगदी साधा सुद्धा वाटणारा चहा. येस, पण त्या चहाला देखील तुम्ही सगळ्यांनी खूप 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 अप्रिशिएट केलं. आपली पहिली सेंचुरी झालीये आणि त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून परत एकदा आभार मानते, कारण तुम्ही दिलेल्या सपोर्ट आणि प्रेमामुळेच हे शक्य झालेले. तर पहिल्या सेंचुरी नंतर मला अनेक प्रश्न आले, अनेक फोन आले, खूप कौतुकाचा वर्षाव झाला. बऱ्याच लोकांना हे प्रश्न पडले होते की बाबा तू हे सुरू कसं केलंस, कधी केलंस, तुला काय काय अडचणी आल्या, हा तुझा सगळा इथपर्यंतचा प्रवास झाला तरी कसा बाई, आणि घर दार सगळं सांभाळून तू केलं तरी कसं. मी असा विचार केला की मी एकटी जेव्हा तुमच्यासमोर ब्ला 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 माझी सगळी ही जर्नी सांगण्यापेक्षा काहीतरी वेगळं करावं. तर काही दिवसांनी मी पुन्हा तुम्हाला भेटायला येणार आहे आणि तुमच्या या सगळ्या शंकांचं अगदी व्यवस्थित निरसन करणार आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. अर्थात त्यामागचा उद्देश हाच असेल की माझ्यासारख्या अनेक जणींना जर स्वतःचं असं काही चॅनल सुरू करायचं असेल, अशी स्वतःची काही ऍक्टिव्हिटी करायची असेल तर त्यातून त्यांना इन्स्पिरेशन मिळावं. ओके, तर आपली आजची रेसिपी. स्ट्रॉबेरीचा सीझन जवळजवळ संपत आलेला आहे, मला याची कल्पना आहे. पण काय करणार, मी 100व्या एपिसोडच्या शूटिंगमध्ये इतकी अडकले होते की मनात असूनही मला तुम्हाला त्या रेसिपीज दाखवता आलेल्या नाही. पण बेटर लेट दॅन नेव्हर. अजूनही काही सीझन पूर्णपणे गेलेला नाहीये आणि इकडे तिकडे जरा शोधलं तर तुम्हाला फ्रेश ताज्या स्ट्रॉबेरीज नक्की मिळतील. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्ट्रॉबेरीच्या 5 झटपट होणाऱ्या मस्त इंटरेस्टिंग रेसिपीज. आपण करणार आहोत स्ट्रॉबेरी मिल्कशेक, स्ट्रॉबेरी स्मूदी, स्ट्रॉबेरी क्रीम आणि स्ट्रॉबेरी जार केक. त्याचप्रमाणे झटपट होणारा स्ट्रॉबेरी क्रीम केक सुद्धा. चला तर मग तयारीला लागूया आणि एका पाठोपाठ एक तुम्ही ह्या रेसिपीज एन्जॉय करा. मित्रांनो, बाजारात फ्रेश ताजी टवटवीत स्ट्रॉबेरी दिसली ना की घेण्याचा मोह आवरणं खरंच कठीण असतं आणि मग एकापेक्षा एक छान छान रेसिपीज आपण एन्जॉय करतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्ट्रॉबेरीच्या अशाच 5 झटपट होणाऱ्या इंटरेस्टिंग रेसिपीज, ज्या झटपट तर होतातच परंतु तितक्याच यमी आणि हेल्दी देखील आहेत. तर मग चला सुरुवात करूया. आजची आपली पहिली रेसिपी आपण करतोय स्ट्रॉबेरी मिल्क शेक. सुटलं ना तोंडाला पाणी. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि अशा वेळेला खाण्यापेक्षा पिण्यावर जास्त भर दिला जातो आणि मग हे पिणं जर हेल्दी असेल तर मग काही बघायलाच नको. चला तर मग 1 ग्लास स्ट्रॉबेरी मिल्कशेक करण्याचं साहित्य पाहूया. मी इथे 6 छान टपोऱ्या स्ट्रॉबेरीज घेतलेल्या आहेत. 3 ते 4 चमचे साखर, 2 चमचे व्हॅनिला आईस्क्रीम, 1 ग्लास दूध आणि हे दूध चिल्ड आहे. दूध जर चिल्ड नसेल तर तुम्ही 4-5 आईस क्यूब्स किंवा बर्फाचे तुकडे देखील वापरू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला स्ट्रॉबेरीज स्वच्छ धुवून त्याचे असे 2-2 मोठे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इथे स्ट्रॉबेरीचे आपण मस्त पीसेस करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट्स एक एक करून मिक्सरच्या जारमध्ये घालायचे. तर आधी आपण घालतोय स्ट्रॉबेरीचे तुकडे. 1 किंवा 2 स्ट्रॉबेरीजचे तुम्ही बारीक चौकोनी छोटे छोटे तुकडे गार्निशिंग करता करून ठेवा. त्यानंतर साखर 3 ते 4 चमचे, तुमच्या आवडीनुसार ह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. 1 ग्लास थंडगार दूध. जर दूध थंडगार नसेल तर तुम्ही 4-5 आईस क्यूब्स देखील घालू शकता. आणि आता आपण इथे ॲड करतोय 2 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम. ह्याचं प्रमाण देखील तुम्ही थोडं अधिक कमी जास्त तुमच्या आवडीनुसार केलं तरी चालेल. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून छान बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हॅनिला आईस्क्रीम घातल्यामुळे हे मिल्कशेक खूप स्मूथ तर होतंच आणि टेस्टी देखील होतं. येस, आपलं यमी टेस्टी हेल्दी स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार आहे. आहे ना एकदम झटपट होणारी रेसिपी. नक्की ट्राय करा.
स्ट्रॉबेरीजच्या बारीक कापलेल्या तुकड्यांनी हे छान मस्त गार्निश करा सर्व करण्यापूर्वी. येस. मग कशा वाटल्या आपल्या ह्या रेसिपीज? आपण अख्खा आठवडा स्ट्रॉबेरी वीक म्हणून सेलिब्रेट करणार आहोत. ठीक आहे ना? तुम्हाला या रेसिपीज कशा वाटल्या मला जरूर कळवा. नक्की ट्राय करा. मी पुन्हा तुमच्या भेटीला येतच राहीन आणखी छान छान मजेदार मस्त रेसिपीज घेऊन. आपल्याला भरपूर सेंचुरीज करायच्या आहेत ना. चला तर मग स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा आणि खात राहा. खाता रहे मेरा दिल. झटपट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी उर्वीज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा.